Yeah. MD. JPB. It's only right, baby. Yeah, why you mad? I got a bag, bro. Name hot in these streets, no Tabasco. But I'm so stuck, that's a fact, Joe. And if you think I'm frontin', you can run it back, yo. सो हे गाईज, वेलकम बॅक टू युअर यूट्यूब चॅनल. आणि आता जवळजवळ वाजलेत सकाळचे परफेक्ट 6. जसं तुम्हाला थंबनेलमध्ये आणि टायटलमध्ये समजलं असेल की आज आपण कुठे चाललो आहे. आणि आपल्यासोबत आहे ते म्हणजे नेहमीप्रमाणे सोहम आणि सोहमचा भाऊ आणि अजून पण ग्रुप आहे जो आपल्याला आता सेंट्रलला भेटणार आहे. सो आता सेंट्रल मैदानाच्या इथे जाऊन कोणाला माहीत नसेल तर ठाण्याला एक सेंट्रल मैदान आहे खूप फेमस. सो तिकडे आम्ही मीटअप पॉईंट ठेवला आहे आणि वाजले जसं की तुम्हाला आता बोललो परफेक्ट 6. सो तिकडे 6चा टाईम ठेवलेला आम्ही सो तिकडे आम्ही 6चा टाईम ठेवलेला परफेक्ट पूजाचा. इकडनं आमच्या इकडनं 2 मिनटावरती काय एवढं टेन्शन नाही. सो इकडनं आता जाऊ सेंट्रलला ती लोक आय होप सो आले असतील सगळे. सो ते लोकांना घेऊ तिकडनं पुढे माथेरानला राईड करतो. You know that I run it. Everything you wanna do, I already done it. And I got your little boo telling me she love me. I got this one, that one. Damn, it's gonna be a long night. You know, I got this one, that one. Damn, it's gonna be a long night. Yeah. MD. JPB. You already know, baby. Yeah, I said I already done it. Everything you wanna do, I already. You know that I. ओके. सो काल किती पण वॉर्निंग देऊनसुद्धा सोम शेवटी फ्युलिंग करून आलाच नाही. माझा फ्युलिंगला थांबलो आहे. ते म्हणजे जिथे दरवेळेस थांबतो तो म्हणजे शेलचा फ्युल पंपवरती. सोम पण पटेल आहे. सोम इकडे तिकडे HP फ्युलिंगवर थांबत नाही कधी. नेहमी त्याला शेलचंच लागतं. ते म्हणजे शेलचं पेट्रोल पंप. चलो कोपर पण लागेल चार्जिंगला लावायला. बॅटरी लो झाली आहे. 6 सरळ जातो तो म्हणजे खोपोईला रस्ता. बाकी आपल्याला इकडनं घ्यायचा होता लेफ्ट म्हणून आपण थांबलेलो. ओके. स्वतः पोचलो ते म्हणजे डायरेक्ट खोपोलीच्या इथे. माझी बाईक ऑर्नेट NS आणि सोहम कसे आले. So you wanna go to war with me? You're talking like you think you're royalty. You think that I'm afraid, but I don't break. I heard you question my stability. You think I'll fall just like a guillotine, but I am here to stay. Won't look away. The storm is coming, so you better start running. No, you can't control. Feel it in my bones. I'm coming for the. I'm coming for the throne. For the throne. ओके. सो आता पोचलं ते म्हणजे मेन आपल्या माथेरानच्या टर्नचे ते बेसिक म्हणजे खाली घाटाच्या पायथ्याशी आहे. ते इकडनं घाट चढायला सुरुवात करू. पाठी गर्दी तर गाड्या बघू शकता. वीक डे आज असं पण बुधवार असून सुद्धा एवढी गर्दी. तर एकदा चालू करू म्हातारा. So you wanna be my enemy? You should've known I'd never kiss the rain. Ice runs in my veins. Won't play it safe. I don't belong with your nobility. Who died and made you king of anything? You think that I'm insane? It's your mistake. Kingdoms rise and fall. I've come to take it all. I'll take it. I've come to take it.
गाडी साफ केली पाहिजे. ते काय वेट टिश्यू साला. ओके सो आता आहोत ते म्हणजे प्रॉपर माथेरान घाटाच्या मध्ये. इकडनं लाईक फक्त 5 ते 10 मिनिटावर पोहोच. एंटॉर्कवाले इकडे जे आपले मिस झाले ते लोक पण आता पाठी आहेत ते भेटले. आता थांबलोय जरा चिल करतो तर 5-10 मिनिटं चिल करू, फोटो वगैरे काढू, त्यानंतर वरती जाऊ. आणि वरती जास्त स्पॉट बीट नाही फिरणार आहे, फक्त 1-2 स्पॉट करू, त्यानंतर जेवून झाल्यावरती परत रिटर्न मुंबईला. Control, feel it in my bones. I'm coming for it, coming for it. ओके सो जस्ट एंटर केलं आणि एंटर केल्या 100 रुपयाचा घोडा. मेन म्हणजे इथे पावती फर्स्ट एक तर पावती असते ती म्हणजे बाईक पार्किंगची, तिकडे 50 रुपयांनी. इथे एंट्री मारायची चाइल्ड लोकांची 2 ते 11 एज असतील त्या लोकांसाठी काहीतरी 25 रुपये तिकीट आहे, आणि 11च्या वरती 50 रुपये तिकीट. I'm coming for the throne. माथेरानमधून फर्स्ट एंट्री केल्याच पहिला स्पॉट होतो तो म्हणजे शिवरत्न जिजाऊ महाले चौक. तुम्हाला मोस्टली तर सगळ्या घोडेच दिसतील ते पण, कारण की इकडनं सगळे मेन म्हणजे पॉईंट इकडे तुम्हाला हॉर्स रायडिंगचं इकडनं सगळे घोडे बाय करून मग पूर्ण माथेरान फिरून येतात. रेट्स तर मला एवढी आयडिया नाही, पण आम्ही तर नाही घेणार आहे कारण की आमचं ऑलरेडी एक हॉटेलमध्ये बुकिंगच, आम्ही तिथपर्यंत चालत जाणार आहे. ओके सो इथे जर बघायला गेलं तर बेसिकली स्पॉट एकदम लांब आहे, जवळजवळ नाही. तर लाईक व्ह्यू पॉईंट बोला वेगवेगळ्या प्रकारचे तिकडे लांब असं चालत ॲक्च्युली अर्धा तासाच्या अंतरावरती. सो इकडे लोकल ट्रॅव्हलिंगसाठी सगळे घोड्याचा उपयोग. Coming for the throne. ओके स्वतः आलो ते म्हणजे प्रॉपर माथेरानमध्ये. ॲक्च्युली उतरलो ते तिकडे ॲक्च्युली बाईक पार्किंगला प्रॉपर माथेरानपर्यंत येऊ शकत नाही. तिकडे एक स्पॉटचं नाव काय विसरलो मी आता. तिकडे गाडी खाली जसं मी लास्टचा शॉट दाखवला तिकडे बाईक पार्किंग आहे. तिकडनं 3 किलोमीटर चालत माथेरानपर्यंत आहे. सो माथेरानपर्यंत चालत आलो आता आणि जाम दमलो कारण की सगळं सामान कॅरी करतो आहे. ओके सो माथेरानची सेकंड गल्ली तिकडेच हे हॉटेल आहे तर माझे. बाकी तर इथे रूम्स अवेलेबल खूप आहेत. हा एक रूम आहे, इथे 2 रूम आहे जॉईंट, इथे 2 रूम आहे जॉईंट, तिकडे कुठेतरी. बाकी आता रूम आम्हाला हा भेटला, तुम्हाला रूम टूर पण देतो. सो इथे पण एक रूम आहे, मला हा रूम दिला आहे. शूज बीज पूर्ण परस अवस्था पसरलेली. ओके ओके सो वॉशरूम दाखवतो फर्स्ट. म्हणजे हा छोटासा वॉशरूम, एक थंड पाण्याचं नळ, एक गरम पाण्याचा शॉवर पण आहे. आणि एवढं छोटासा रूम आहे, असं रूम मोठा पण नाही. आणि पसारा लाईक बघू शकतो तुम्ही, पसारा केवढा पसंत. ओके स्वतः वाजलेत प्रॉपर दुपारचे 1 आणि आता पोचलो ते म्हणजे माथेरानला जिकडे हॉटेल आम्ही बुक केलं तिकडे. आता इकडे प्लॅन तर जास्त काय नाही थांबायचं, इंडियाचं प्लॅन तर अजून फिक्स नाही. तिकडे थांबू, थोडा वेळ रेस्ट घेऊ, चिल करू, जेवू आणि त्यानंतर बाकीचा अपडेट येतो. बाकी तुम्हाला रूम टूर जर द्यायला गेलं तर रूम तेवढा काय मोठा नाही. बाकी तुम्हाला गार्डन एरिया दाखवायला गेलो, असा
छोटंसं एक गार्डन टाईप आहे आणि इथे आम्ही थांबलोय. तुझ्या कॅमेऱ्यात बघा सगळ्यांनी. स्वतः जेवण बिवून झाले. चिकन थाली तर ऑर्डर केली. आम्ही 8 जण होतो. एक फक्त व्हेजवाला होता, त्याने काहीतरी पनीर का काहीतरी घेतलं आणि बाकी आम्ही तर चिकन थाली वगैरे खाऊन झालं. आणि आत्ता प्लॅनिंग चालू आहे की स्टे करायचा. आलो तर फक्त 1 डे ट्रिपसाठी. ट्रिप मारून लगेच जेवून लगेच कल्टी मारायची. पण बघू आता, फिक्स नाही काहीच. ओके, सो माझा असं सीन आहे की नाही थांबलो तरी चालेल आणि थांबलो तरी फरक नाही पडत. असं पण घरी जाऊन मला काही करायचं नाही. मी इथे पण रात्री एडिटिंग करू शकतो. जसं व्हिडिओ मी उद्या अपलोड करू शकतो, इथं आज पण अपलोड करू शकतो, आज पण अपलोड करू शकतो. इथे वायफायची पण सोय आहे. बाकी इथे रूम बी फक्त एवढंच सीन की इथे वरती जरी तिघं झोपलं तरी आम्हाला गाद्या घ्याव्या लागतील खाली झोप. सो बघू आता सगळे काय बोलतात. जर थांबायचा सीन झालाच तर वेल अँड गुड, बेटर आहे. जायचा सीन झाला तरी काय हरकत नाही, आपण जाऊ रिटर्न. मेन म्हणजे बोलायला गेलं तर इथे ट्रॅव्हलिंगचं तर एक ऑप्शन असतं तुमच्याकडे जे मिनी ट्रेनने तुम्ही ट्रॅव्हल करू शकता तिथे. आणि सेकंड ऑप्शन असतं ते म्हणजे हॉर्स रायडिंग. तर हॉर्स रायडिंगचे आय थिंक सो चार्जेस जास्त आहेत, पण तरी तुम्हाला तुमच्यावर डिपेंड आहे की तुम्हाला हॉर्स रायडिंग करत यायचं आहे. अदरवाईज मिनी ट्रेनचे काहीतरी समथिंग 40 to 60 रुपीजपर्यंत पे करावं लागतं आणि हॉर्स रायडिंगला काहीतरी 100 to 200च्या आसपास काहीतरी आहे रेंज. ते पण पॉईंटनुसार आहे, प्रत्येक पॉईंटवर तो फिरवतो नेऊन. ओके, सो फायनली निघालो. शेवटी जवळजवळ 2-3 तासाच्या डिस्कशन नंतर थांबायचं तो होतं सीन, पण निघालो. आता बाकी तर आता इकडनं जवळजवळ अर्धा तास चालत परत खाली जायचं आणि आता जास्त ब्लॉग करत नाही, डायरेक्ट मोटो ब्लॉगवरती भेटतो. बाकी सगळे निघाले. ओके, लेट्स गो. तर वाजलेत 6:40 आणि फायनली माथेरानवरनं जिकडे जेवायला आता गेलेलो हॉटेलवरती राहायला तिकडनं निघालो. लेट्स गो. सो हे होतं जे म्हणजे आता आपण बाईक पार्किंगला आलेलो होतो. म्हणजे बाईक पार्किंगसाठी, कार पार्किंगसाठी फटांग जागा यांच्याकडे. तर पार्किंगचे रेट्स तुम्हाला आत्ताच दाखवते बघा. 2 चाकी 30 रुपये, प्रतिदिन 30 रुपये प्लस इक्वल 60 रुपये. म्हणजे एका दिवसाचे 30 रुपये प्लस बाईक पार्किंगचे 30 रुपये इक्वल टू 60 रुपये तुमच्याकडे घेणार. 4 चाकीचे 50. बाकी तुम्ही वाचा, एवढा वाचत नाही बसत. असं हे निघालेत. आणि राईट साईडला जेव्हा माथेरानची एंट्री आणि इकडे जवळपास 50 रुपये पर पर्सन आहे आणि छोट्या मुलांसाठी 25 रुपीज. एवढी इन्फॉर्मेशन भेटली तेवढी मी घेतली. बाकी आता इकडनं सावधान घाट सुरू होतील. आय नो इकडनं कचकचे झाले घाट सुरू होतील आता. ऊन येते रे डोक्यावर, बाकी टेक चांगला आहे. नाही भाऊ, आत्ता पण एकटाच आहे. आता नाही, रात्री घरी कोण नाही आहे. छोटा आहे मोठा आहे? दुसरी तरी नाही मग आता घरी कोण? दुसरी पण स्मार्ट आहे.